पाणी उकळलंय, मी पास्ता टाकते. 1 चमचा तेल टाकायचं आहे. तसंच चिमूटभर मीठ आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. हा पास्ता मी आता छान शिजवून घेतला आहे. 7 ते 8 मिनटं हा पास्ता मी शिजवला आहे आणि त्यातलं पाणी वेगळं केलं आहे. सर्वप्रथम कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेते. तेल गरम झाल्यानंतर त्यात अद्रक व लसूण बारीक कापून घेतली आहे. यात मी कांदा टाकत आहे. एक छोटा कांदा मी बारीक कापून घेतला आहे. कांदा छान परतवल्यानंतर मी यात शिमला मिरची व गाजर टाकणार आहे. हे सुद्धा मी बारीक कापून घेतले. गाजर ऑप्शनल आहे, नसलं तरीही पास्ता छान लागतो. टॅमॅटो टाकत आहे. यात मी थोडी हळद, अर्धा चमचा मसाला टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मसाला टाकू शकता, कमी जास्त. यात मी रेड चिली सॉस टाकत आहे, 1 छोटा पॅकेट. तसेच टॅमॅटो सॉस 2 चमचे टाकायचे आहे. मी या ठिकाणी अर्धा चमचा ऑर्गॅनो टाकत आहे. पाव चमचा मीठ टाकत आहे. यामध्ये मी आता पास्ता टाकत आहे. या ठिकाणी पास्ता झालेला आहे. आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही यामध्ये वरून चीजही किसून टाकू शकता.